माईस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण पोहे बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, एक मिरची, कढीपत्ता, थोडासा आल्याचा तुकडा, लिंबू, खोबरं, कोथिंबीर, बटाटा स्वच्छ धुवून पातळ काप काढलेली आहेत आणि पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद आणि हिंग, 2-3 चमचे तेल घातलेले आहे। अर्धा चमचा मोहरी, जिरं, बटाटा घालत आहे। जरा परतून घेऊया। बटाटा शिजलेला आहे। त्यामध्ये हळद, आल्याचे तुकडे, थोडीशी साखर, मीठ, पाव लिंबू जरा त्यामध्ये घालू। आता पोहे त्यामध्ये घालूया। ढवळून घेतलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर आणि खोबरं टाकून बटाटा अशा प्रकारे बटाटे पोहे तयार आहेत। छान असे बटाटे पोहे तयार आहेत। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली।